नमस्कार. आज आपण कंटोळची भाजी बघतोय. कंटोळी, कंटोळ अशी वेगळी वेगळी नावं आहेत. हे पिकलेली नका घेऊ, पिवळी झालेली भाजी जून होते, म्हणजे ही शिजत नाही आणि मग दाताखाली आल्यावर कडक लागते. ह्याच्यामध्ये अशी बारकी कारल्यासारखी फळं येतात. बहुतेक सगळ्यांना माहीत आहे. पावसाच्या दिवसातच येते फक्त ही भाजी आणि चवीला एकदम अप्रतिम लागते. सिंपल कारल्यासारखीच बनवायची असते. कडवटपणा नसतो, एक वेगळी चव असते याच्यामध्ये. कोवळी कोवळी जी आहेत ती कापताना बी घेतली तरी चालेल. फक्त जून जे आहेत त्या बिया घेऊ नका, बिया काढून टाका आपण. आणि अंड्याची बुर्जी कशी लागते तशी ही भाजी लागते. अंड्याच्या बुर्जीसारखीच बनवायची असते. आणि हे बघा, हे कोवळ्या बिया आहेत, ह्या घेतल्या तरी चालतील. कारलं कापतो तसंच त्याला कट करून घ्यायचे. नॉर्मली ही भाजी सगळ्यांना माहीतच आहे, पण मी तरीसुद्धा दाखवते. बऱ्याच जणांना माहीत नाही आहे कंटोळची भाजी. कंटोळी, कंटोळ रानभाजी आहे ही. ॲक्च्युली फक्त पावसातच मिळते, रानावनात, जंगलात. आदिवासी बायका विकायला घेऊन येतात आणि थोडी महागच मिळते, कारण ही फार रानावनात शोधून कमी प्रमाणात त्यांना मिळते. आता ह्या जून ज्या आहे त्याच्या आपण बिया काढून घेणार. त्या बिया नाही घ्यायच्या, दाताखाली आल्यावर कडक लागतात. आणि असं सगळं आपण चिरून घेऊया पहिलं, आणि नंतर मग मी तुम्हाला काय काय वापरणार आहे. काय नाही, सिंपल कांदा, ओले खोबरे, थोडीशी लसूण ठेचून आणि मालवणी मसाला. झाली आपली भाजी तयार. हे बघा, बिया काढले आणि भाजी आपली चिरून झाली. कारलं चिरतो तसंच आपण करायला घेऊया. करता करताच दाखवते काय काय वापरणार. सिंपल आहे. ऑइल, ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं, कारण तेलामध्येच परतायची असते. पाणी नाही अजिबात घालायचं, तेलामध्येच वाफवायची. पाणी घातलं की बेचव होते, चव निघून जाते. राई तडतडली की जिरं घालणार आहोत आपण. जिरे छोटा एक चमचा घातलाय, तुमचा रेग्युलर अर्धा चमचा. आता त्याच्यामध्ये लसूण बारीक चिरून घेतलेत 7-8 पाकळ्या. ओलं खोबरं थोडंसं, अर्धी वाटी, आणि एक कांदा. कांदा लालसर झाला की आपला मालवणी मसाला अर्धा चमचा. तुम्हाला तिखट किती हवं त्याप्रमाणे टाका. भाजी गॅस बारीक ठेवायचा आता, आणि बारीक गॅसवरती आपल्याला तिला वाफवून घ्यायचा. छान एकजीव करून झाकण ठेवून आपण वाफवून घेणार आहोत. पाच मिनिटं झालीत, आपण चेक करूया. वाफेवरच शिजवायची असते ही भाजी. एक 10-12 मिनिटात छान शिजते. अजून 5 मिनिटं आपण झाकण लावून ठेवणार आहोत. मस्त अंड्याच्या बुर्जीसारखी लागते. चपाती भाकरी बरोबर अप्रतिम चव, वेगळी अशी. करून बघा नक्कीच. रस्त्यावर गाडीने वाहनाने जाताना रोडकाठी बायका पानामध्ये घेऊन, जसं जांभळं आणि करवंद घेऊन बसतात तशी ही भाजी घेऊन बसतात. तेवढी महाग असते. महाग एवढ्यासाठी की जंगलातनं काट्याकुट्यातनं ती मिळवावी लागते आणि कमी प्रमाणात मिळते, त्यामुळे ती महाग. मेहनत खूप आहे. तर नक्की त्यांच्याकडनं घ्या आणि बार्गेनिंग करू नका. ते काय पैसे सांगतील त्या पैशामध्ये घ्या आणि करून बघा. खरंच खूप खूप चविष्ट भाजी.
आता अजून 5 मिनिटांनी आपण ओले खोबरे मीठ घालणार आहे की झाली आपली कंटोळची भाजी तयार. कंटोळी, कंटोळ बरीच याची नावं आहेत वेगळी वेगळी. मालवणात नॉर्मली कंटोळच बोलतात, कंटोळ, कंटोळी दोन्ही. मस्त शिजली आहे भाजी. ओले खोबरे, चवीनुसार मीठ. ही कडवट नसते त्यामुळे गूळ वगैरे घालायची गरज नाही. भाजी तयार आहे. आता 1 मिनिटाने आपण गॅस बंद करू.